मोरया ये व्हिडिओ आणि दानिया काढा बस आणि हार असंच काढा गायब घालून देऊ नको हो धरलाय खाली जाता दिसतात गाडी जाशील तू जाणार नाही रे जा रे मजा करा रे आता मजा नाही केलं तर कधी करतला मुंबई करतला गपची जा उडी मारा गपची उडी मारा चला ए जुई चला महिला मंडळ चला ये चला चला आता झालं झालं चला ये मयंक चला चला आता डायरेक्ट घरा चप्पल आहे काका सांग ऍक्टर काय बघा देविका झालेला चला चला वाटे गेला चला चला चिल्लर पार्टी चला